आणि आम्ही आहोत ऑन द स्ट्रीट्स ऑफ मिरर्स. आणि आता आम्ही चाललेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत ऑन द सेट, म्हणजे आता तिथे शूट लोकेशनला जाऊ. मग मी तयारी वगैरे करेन, माझं दीड वाजता एडिटिंग करून फर्स्ट पार्ट आलेला आहे. 2 वाजता आम्ही झोपलो आणि हा व्लॉग ऑब्विसली सॉन्ग रिलीज झाल्यावर येणार, कारण की आज सगळे BTS घेणार आहोत आम्ही सॉन्गचे कसं आम्ही शूट करणार वगैरे. सो हा सॉन्ग रिलीज झाला, तर सॉन्ग रिलीज झाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे सॉन्गची. नक्की सॉन्ग जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल हे सॉन्ग. आणि आता चला निघतोय आम्ही. डोंबिवली सोडून आता मी इथेच राहिलाय, डोंबिवली सोडून इथेच राहिलाय. डोंबिवलीला सोडूच नाही शकत आम्ही. बॉर्डर होती मागे, शूट सोल्जर्स होते. आम्ही आता कर्नाटकला. कर्नाटक आहे भाई, आपला महाराष्ट्र आहे. ऐसे चलेगा काय करायचं? आपण पिझ्झाचा ट्रेन, आपल्याला काय अडचण नाहीये. आवाज द्या, आवाज द्या. तिथलं देवस्थान वेगळं आहे आणि इकडं म्हणजे लक्ष्मीचं देवस्थान आहे आणि इकडं तुझ्या शंकराचं देवस्थान आहे. बस दोन्ही डोंगरांच्या जत्रा होतात. तर तू इकडे थांबायचं आणि गाव सोडून, तर तुला तिकडचं पूर्ण जत्रेचा आवाज तुला इकडे येणार त्यांच्या रात्रीच्या पालखीचा, पण डोंगरावर येत नाही. आणि ही जी असते तर तिच्या गावाच्या पलीकडे जाते पण तिकडे येत नाही. त्या दोघांनी एक दुसऱ्याला श्राप दिला होता, म्हणजे म्हणतात ती त्या काळात त्या लोकांना बोलवलं होतं मानापानासाठी. मग ही लक्ष्मी म्हणली मला यायला वेळ नाही आहे. मग हा म्हणत मग मला तुला घ्यायला वेळ नाही आहे तुझा मानपान. मग त्याचपासून इकडे आवाज येणार तुला त्या जत्रेच्या वेळी. सगळं त्यांचं काय काय म्हणून होतंय आणि पण डोंगरावर येणार नाही तुला पहिला लागून. पण गाइस आम्ही पोहोचलेलो आहोत लोकेशन वर. हे आहे मंदिर. म्हणजे मी सांगू शकत नाही या शब्दात, इतकं सुंदर वाटतं. ते वाईट वाईट काय आहे? बट ग्रीन हाऊस आहे त्याच्यात जरबेरा स्ट्रॉबेरीज. सो बेसिकली इट इज कंट्रोल्ड क्लायमेट. काय उगवतात माहित नाही आपल्याला, बट पीपल कॅन ग्रो एनीथिंग. हे एक हॉल आहे आणि आम्ही रूम घेतलाय मेकअप साठी. आणि या रूम मध्ये ना फॅन ना लाईट. हा ना बाहेर तिकडे हिरोचा मेकअप चालू. आम्ही खातो आहोत. टाकायचं तुला आर्यनला पण घे.
आर्यन दादा मस्त तयारी झाली आहे. दीदीचा लुक झालेला आहे कम्प्लीट. जीरा सोडा आले सगळ्या जीरा सोडा बाटली सोबत. हे आहे मंदिर. आता आपल्याला तर जायला भेटणार नाही. आता आपण लोकेशन वर चाललोय. हालत खूप डाऊन झाली आहे एवढा वेळ बसून आणि वरून लाईट बीट पण सगळं गेली आहे. ते आमचं आम्हाला माहिती कसं गेलंय. कसा वाटतं दीदी चालू जे तुम्ही सॉन्ग बघितलं त्याच्या मागे हे सगळं आहे. काहीच नक्की बघा बाबा कसं आम्ही मेहनत घेतली आहे. खूप मेहनत घेतली आहे बाबा. मुलांचं शूट चालू होतं. नाही एकदाच होऊ दे पण शिस्तीत होऊ दे. आता ह्याचे क्लोजअप घेणार आहे. तुम्हारे आखे पीछे कट. आता दीदीचे दोन टेक झाले. मेन मेकअप मुळे हे सगळं वांदे झाले. ठीक आहे चला आता दीदी फोटो काढते यांच्यासोबत आणि मग बघू. आज नाही तर मग उद्याच जावं लागेल आम्हाला घरी. इकडे ताकद नाही आहे सो मी बसूनच घेते शूट. अरे हे यार एका टेक ची मेहनत नाही. कॅमेरा सेट करायला चाललाय दादा. संचित मी आहे ना तिथं तेवढा लांब येणार नाही. मग कुठे तरी आहे इथलं सात झाडाला धडकते तिने नसताना. व्हॉट अ जोक. हे पोझिशन घ्या तुम्ही. वरचा उपयोग काय तू लावलायस ते. अरे पॅचेस येणार नाहीत का हे वरचा. नाही तर जातो गवर हे वचा उपयोग काय मी लावलेला दिसणारच नाही. ते पेड के ऊपर लटका दे. हिल्स लागले खड्डे पडले. एवढ्या उन्हातलं दीदी करते. तिने बोललं पाय बघा होणार तरी वरतून छत छत दिलंय काय चावली दिले. आणि एनर्जी फुल लो आहे माझी. आवाज पण नाही येणार माझा.
हिल्स घालता का पडलात ना कॉपीराइट गरम आहे गरम आहे गरम आहे डोंगराला ये वाला ये वाला टेकले ये वाला चलो गाइस लंच ब्रेक हाँ जस्ट आम्ही जेवतोय किती वाजले चार वाजले सकाळी सहा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत आम्ही उपाशी आहोत सो आता आम्ही जेवतोय थाली चालली निधी आता तुम्हाला ते देणार आहेस ना लॉलीपॉप पाहिजे मी नाही सांगत ना काउंटरवर ना मी नाही घेता तुम्हीच घ्या शी बाबा कुठे बसव ना तिथे आमचं झालं जेवण आणि आणि जोक्स वर जोक्स हे शूट शूट हे बघा आईस्क्रीम खातात ठीक आहे चला बसा आधी त्या दादांकडून घेतलेलं आहे अरे लोक बसल्याशिवाय मी कशी बसू वर बसू शकतेस तू टाकून गाईज मी इथे बसते वरती मला कंटाळले लोक कंटाळा नाही आहे मला कंटाळा नाही हळू हळू इथे रोशन काय करायले काय बोलवतो चला गाईज बाय ए साइड वा बाय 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 ए गाडी परत पाठवायची ना नाही दादा साइड आर्यन दादा तर गाईज आता वाजलेले आहेत 5:11 आणि आता दुसरा भाग घेतोय म्हणजे आम्ही जेवायला गेलेलो आता वरती आलो आणि हे बघा रांग लागली आहे बघायला आणि पावसाचं वातावरण झालंय म्हणून माहिती नाही आता सेकंड लुक होईल का नाही खूप टाइम झाला आणि पावसाचं वातावरण झालंय पावसाला तर सगळं खुळमला आउटफिट चेक या माझ्या आउटफिट मध्ये ही बॅग परमनंटली जॉईन झाली मला बोलवत आहेत बघा तिकडे की लास्ट एक पाऊस आलेला आहे फ्लॉप झाला
संपलं सगळं हे बघा पळापळ चालू आहे सगळे पळाले काय चालू आहे अरे आताच दीदी आली सगळं करून आणि झालं सगळं गाईज म्हणजे आम्हाला एक दिवस राहावं लागणार आहे आता चला आता पाऊस आलाय नंतर भेटते बाय ओके पाऊस आलाय म्हणून पॅकअप सगळं थांबलेलं रिटेक घेऊ दे का हे बघा आमचे हिरो कोमल मॅडम कुठे गेला पाऊस आलाय काय प्रतिक्रिया नाही मला डोंबिवलीला घरी जायचं ओ माय गॉड विजू दादा डोंबिवलीला जायचंय परत डोंबिवलीची बस हरवलेली आहे पावसामुळे आणि मिस चव्हाण यांचं ठीक आहे अत्यंत गोड झालेलं आहे ओके समजून घ्या बघा ती स्माईल हा तुमची काय प्रतिक्रिया मला पण घरी जायचंय डोंबिवलीला कंटाळा आला जी पाणी घेऊन उभारले पाणी पाहिजे का रे कोणाला होय काय सांगलीला एक दिवस राहून बघा काय म्हणताय मसाले सर नक्की नक्की नाही चला ग्रेन्स येणार त्यापेक्षा काम यार त्यांना फोटो काढायचा चला की फोटो काढायसाठी थांबल्या तेवढे ब्लॉग मध्ये देख लेंगे ना पॅकअप झाले कुणाल जी मसाले धन्यवाद संदेश कोळी छान शूट झालेला आहे ओके काही कारणास्तव पुढे गेले सो आता काय थांबले आशीर्वादाने खूप छान शूट झालेला आहे पण काही कारणास्तव म्हणजे पाऊस थांबलेला आहे हा म्हणजे पाऊस आईच्या आशीर्वादाने पाऊस पडतोय प्रमोशन काय बोलू शकता खोट बोलता येत नाही आपल्याला नाही काय दादा खोट बोलायला सांगतो त्यांच्याकडे कॅमेरा नव्हता झूम करा त्यांना विकी दादा सांगतो गोलमाल है भाई संपूर्ण कल आना कर दहा धोके आना कर वो कोई तो बैठा है चलो उनके भी बैठ लेने पड़े वल्लभ है ना वो नीरव लेके सुखा आदमी बैठा देखो आप नीरज चोपड़ा का भाला ही है ओ माय गॉड चलिए फिर दादा पाउस गेलेला नहीं है तरी पण चलो वो इधर से जा रहे हैं लीजिए आपकी अमानत ये सब रिकॉर्ड कर चलो माय गॉड छत्री निघालो ही आम्हाला रूम दिलेली आणि आता निघालो चेंज वेंज केलं आणि वातावरण एकदम येल्लो येल्लो झालंय आता फोनमध्ये एवढं दिसत नाही बट सनसेट होऊन गेलाय ना सो सो एकदम येल्लोइश झालंय आणि गाइस कुठेच फिरायला भेटलं नाही मंदिरात पण जायला भेटलं नाही आणि इथे सुद्धा जायला भेटलं नाही ओ माय गॉड ही वाव च बट मासे नसणार भरले मासे नसणार आहेत ओ माय गॉड आय शपत कोणतरी तुझ्या दीदीला मासे संपला विषय नको मला भीती वाटते ते लोक असे बोलले नको नको मला भीती अंगात कमी आहे रक्त नको नाही येत माझं घाण नाहीये पाहायला म्हणून कसं नसत ती ये रे ये थांब आले थांब हॅलो लागे इकडे आलंय कोणतरी कुठं कोण आले
हिला वडू का चिखोली पाण्यात आहे असं खाली ऐका पाण्यात पाय तर घाल मग कसं शिवणार आहे ती मला बाबा जाम मी काय आहे लांब लांब पर्यंत बाय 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 मी बसतो त्या गाडीत. चोराची वीज चमकलेली आहे, आमची फाटली आहे फुल. पुढचे गेले बसायला डान्सरस आणि आता आम्ही जातो. अरे भाई तू जा आतमध्ये. एक आणि चला नाही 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 चला एक मिनिट तुम्ही दोघी सारखा जरा काय उपयोगाचं नाही. बेकार पाऊस पडलाय. दिसतच नाही कोणी एवढा काळ. ओके आता आम्ही चाय प्यायला थांबतोय. मस्त वातावरण झालं तर या वातावरणात जरा चहा प्यायला लोक बघा. आले इकडे काय स्पेशल आहे का नाही? कुरुंदवाड मध्ये स्पेशल सध्या तरी काही नसते. आता आपण या पावसाच्या ह्याच्यामध्ये चहा प्यायला जाणार आहे. चला चहा तर चहा. म्हणजे वातावरण एवढं गार आहे आणि लो पावर मोड. ओके ओके चला चहा पिऊया.